नमस्कार, मी डॉक्टर चारुता कोपरकर। माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे, जस्ट फॉर हेल्थ। आजच्या भागामध्ये आपण मायग्रेन म्हणजेच अर्धशिशीची व्याख्या नेमकी काय आहे ते बघणार आहोत। मायग्रेन हा जेनेटिक न्यूरोलॉजिकल डिझीज आहे। जेनेटिक न्यूरोलॉजिकल डिझीज म्हणजे काय? तर अनुवंशिकतेने येणारा मज्जासंस्थेशी निगडीत असलेला एक प्रकारचा आजार आहे, ज्याच्यामध्ये तीव्र डोकेदुखी होते। याच्यामध्ये डोकेदुखीची तीव्रता प्रत्येक माणसागणिक किंवा प्रत्येक व्यक्तिगणिक वेगवेगळी असू शकते। काही काही लोकांना याचा अधूनमधून त्रास होतो, पण काही काही लोकांना याचा फ्रिक्वेंटली आणि एवढा तीव्र त्रास होतो की त्यांना त्यांच्या दैनंदिन कामं करण्यामध्ये सुद्धा अडथळा निर्माण होतो। असा त्रास जर तुम्हाला असेल तर त्याच्यावर घरगुती उपचार करत बसण्यापेक्षा किंवा अंगावर काढण्यापेक्षा जवळच्या न्यूरोलॉजिस्टला किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरला जरूर दाखवून घ्या। कारण हा आजार ज्याला असतो त्याची इंटेन्सिटी त्या माणसालाच माहिती असते, त्यामुळे अंगावर काढू नका। या लोकांना हा त्रास तर कॉमनच आहे, हा त्रास बऱ्याच जणांना होतो। घरीच काहीतरी औषधं घे, लक्ष देऊ नको, होईल त्रास कमी असे सल्ले न देता त्याची तीव्रता त्याची फ्रिक्वेन्सी समजून घ्या आणि डॉक्टरांकडे जरूर घेऊन जा, किंवा तुम्हाला हा त्रास असेल तर डॉक्टरांना जरूर भेटा।